नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रभाकर भानशे आणि पुन्हा एकदा या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे। तर मित्रांनो, मी आहे माझ्या कोकणातील गावामध्ये आणि आता कोकणामध्ये चालली आहे लावणी, पेरणी, फोड, बेर हे सगळं आटोप संप झालेलं आहे पूर्णपणे आणि आत्ताच चालू आहे लावणी। तर आत्ता मी आलो आहे शेतावर, जो आमचं हे मलकांडातलं शेत आहे इथे आलेलो आहे आणि पलीकडे भारजा नदी आहे। तर इकडे बरीच शेतकरी नांगरणीला आलेले आहेत। हे बघा, माझ्या पाठीमागे तुम्ही दोन नांगर बघू शकता, आणखी ह्या साईडला सुद्धा आहेत, या साईडला सुद्धा आहेत। तर चला पाहूया हा लावणीचा कसा ब्लॉग होतोय तो। मित्रांनो, पेरणीचा जर तुम्ही ब्लॉग पाहिला नसेल तर आय बटनमध्ये मी लिंक दिलेली आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी लिंक दिलेली आहे, तर ती पाहायला विसरू नका। पहिली पेरणी होते, पेरणी झाल्यानंतर मग जो जी डाळ नांगरली जाते ना, तर त्या ठिकाणी अशा प्रकारे हे उगवलं जातं भात, म्हणजे त्याला आव्हान म्हणतात। आणि आता ते बाबा तो आव्हान खणत आहेत, म्हणजे ते भाताचं रोप आहे ते खणत आहेत। ते खणल्यानंतर पुढची काय प्रक्रिया आहे ते तुम्हाला दाखवतो। तर मित्रांनो, हा ही पूर्ण जी डाळ आहे ना, पूर्ण यातला आव्हान खणून घेणार, म्हणजे भाताचं रोपटं आहे ते खणून घेणार आणि नंतर मग जी शेतीची जागा असेल ना, त्या ठिकाणी लावायचं असेल त्यासाठी, तर त्यासाठी पहिलं आहे ना आपल्याला चिखल करावं लागतं। तर चला जाऊया आता, बाबा जिथे नांगरत आहेत ना तिथे जाऊया। तर मित्रांनो, इथे लावणी तर चालत आहे, बाजूलासुद्धा शेतकरी आहेत आणि ह्या साईडला सुद्धा लावणी चालू आहे। नांगरासाठी किती राऊंड मारा लागतात नांगराला? तीन राऊंड। तर मित्रांनो, हे जे नांगराचे तास आहेत ना, टोटल तीन, एकावर एक तीन वेळा ते झाले पाहिजेत। एक एक राऊंड पूर्ण झाल्यानंतर परत त्याच्यावर दुसरा, आणखीन परत तिसरा, असे तीन झाले पाहिजेत। आणि शेतामध्ये पाणी असणं खूप गरजेचं आहे, तरच त्या भात लावणं सोयीस्करच ठरतं। नाचणीसाठी एवढा पाण्याची गरज नाही ना? तर मित्रांनो, अशी कोकणातली लावणी आहे। व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करून ठेवा। मित्रांनो, नांगर जेव्हा पूर्ण कोपऱ्यापर्यंत हा पोचत नाही ना, तेव्हा हा कुदल्याने थोडा त्याचा चिखल काढावा लागतो, कारण का तिथं नांगर पोचत नाही। बाबा तेच करत आहेत। हा ओसाड ना, आता आमचे युट्यूबर प्रभाकर भानशे नांगर धरत आहेत। आमचे युट्यूबर प्रभाकर भानशे आमच्या शेतामध्ये नांगर धरत आहेत, त्यांचा लाईव्ह व्हिडिओ। आपला कोकणातला शेतकरी तुमचा पांड्या आमचा पांड्या कसं गाव गाव गावाला कसं आहे हे आता प्रोसेस आहे। हो, याचा फोड होऊन आता चिखल बेर झाली, बेर होऊन आता हे आता चिखल
करतात हे चिकन झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये भात लावणार. लावणी करतेवेळी 3 वेळा जमीन नांगरावी लागते. फोड म्हणतात, त्याच्यानंतर बेर म्हणतात, बेर नंतर चिखल. चिखल झाल्याच्यानंतर लावायला सुरुवात, भात लावणी म्हणतात. कालो हो अच्छा. आता हे आव्हानाचे मूठ बांधत आहेत बाबा, आणि ते आव्हान खणत सुद्धा आहेत. हा पूर्ण दाडसा दाडसा ना, हा पूर्ण दाडसा खणायचा आहे. अर्धा खणलेला आहे, अर्धा खणायचा आहे. अर्धा खणलेला आहे, अर्धा खणायचा आहे. आणि मित्रांनो, चिखल कसे करतात ते आपण पाहिलेलंच आहे. आणि चिखल झाल्यानंतर ह्या साईडला बघा, हे असं लावलेलं आहे. हा पूर्ण शेत असा लावत लावत आता इकडे लावत आहेत. आई इकडे आहे, वहिनी आहेत त्या, आका आहे. हा एवढा बहुतेक शेत लावून झालेला आहे. आव्हान खणणे आणि नंतर त्यांना पाण्यात चोकलणे असंच करतात ना बाबा, चोकल्या येते. कारण का तो चिखल तो त्या मुळातून निघाला पाहिजे, आणि नंतर मग हलका करून अशा प्रकारे त्याचं आव्हान बांधलं जातं. आणि हाच आव्हान तिकडे जे लावणी करतायत ना, त्यांना तिकडे पुरवला जातो. चला आपण तिकडे जाऊन पाहूया. बघा ही लावणीची प्रक्रिया आहे. किती किती रोपं आहेत हे आहेत आका, त्या हातामध्ये किती किती बुळवायचे असतात ते लावत असते? 4-5 दहा. अच्छा, आता हात थोडासाच राहिला आहे.
मित्रांनो, ही जी खालीफात आहे ना, ही नाचणी आहे आणि त्याच्याच बाजूला भाताचं शेत आहे. तर नाचणीचं जेव्हा नाचणीची लावणी चालू होईल ना, नक्कीच या चॅनलवर मी तो ब्लॉग दाखवणार आहे. पाटी बाबा नांगरत आहेत, चिकल करत आहेत, जेणेकरून शेताचं जो आव्हान आहे ना रोपटं, ते चांगल्या प्रकारे आतमध्ये घुसलं पाहिजे, रुतलं पाहिजे, त्यासाठी हा चिकल केला जातो. खाडव लावणी आटपून निघालेत ना, लावणी झाली तुमची? आता कुठून लावणार आहे? कुठून लावणार आहे? अच्छा, हां हां, लावणी चालली आहे. अच्छा, हा तुमचा आहे काय? हा पुरा शेत लावून झालेला आहे. हा का हो निघाला. इकडे सुद्धा लावणी चालू आहे मित्रांनो. हा पूर्ण शेत लावून झालेला आहे आणि आत्ता इथे आका लावणी करत आहे. तुमचा आका आहे मग? अच्छा अच्छा. तर मित्रांनो, आता पाट्यावर अशा प्रकारे ही लावणी चालू आहे. हे बघा, आजूबाजूला सगळे शेतकरी तुम्हाला दिसतील. आणि जेव्हा हा पूर्ण पाट्या जेव्हा लावणीने पूर्ण भरले असेल ना, तो भाताने मस्तपैकी फुललेला असा छान दिसतो. हा तुमचा आहे काय? अच्छा, डालेकरी. हां हां, अच्छा, हां तिकडे आहे काय? हां. तर मित्रांनो, आय होप हा भात लावणीचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल त्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बाजूला एक छोटंसं घंटीचं बटन आहे ते प्रेस करा. आणि हो, कमेंट बॉक्समध्ये कमेंटसुद्धा टाकायला विसरू नका की हा मला लावणीचा ब्लॉग कसा वाटला. तर अशा प्रकारे ही कोकणात भाताची लावणी केली जाते. तर भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.